आज बनवणार आहोत पनीर बिर्याणी। तर त्यासाठी आपण बासमती तांदूळ घेतले आहेत 2 वाटी। त्याला धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजवत ठेवा। पाव किलो पनीर घेतले आहे, त्यामध्ये मसाले टाकूया। मीठ, हळदी पावडर, लाल मिर्च पावडर, गरम मसाला याला मिक्स करून ठेवून द्या। त्यानंतर लागणारे साहित्य: कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, कोथिंबीर। लसूण, अद्रक, कोथिंबीर, टोमॅटो याची पेस्ट बनवून घेऊया। ही पेस्ट एका बाउल मध्ये काढून घेऊ। 4 ते 5 पळी तेल टाका, त्यामध्ये थोडा कांदा तळून घ्या। कांदा तळलेला आहे, याला काढून घेऊया। त्याच तेलामध्ये बाकीचा कांदा टाका, त्याला हलवून घ्या। त्यानंतर त्यामध्ये मीठ टाका, हलवून घ्या। मसाले टाका: लवंग, मिरी, दालचिनी, जावित्री, तेजपत्ता। हलवून झाकून ठेवा थोडा वेळ। त्यामध्ये ही पेस्ट टाका। पेस्टला 4 ते 5 मिनिटे हलवत राहा। एका टोपामध्ये पाणी तापत ठेवा, त्यामध्ये थोडेसे मीठ आणि तेल टाका। आता या मिश्रणामध्ये बिर्याणी मसाला, धने पावडर, हळदी पावडर, लाल मिर्च पावडर, पुदिना याला हलवून घ्या। याच्यामध्ये 2 चम्मच तूप टाका। त्यानंतर अर्धी वाटी दही टाकून घ्या। त्याला पूर्ण मिक्स होईपर्यंत हलवत राहा। पाण्याला उकळी फुटली आहे, यामध्ये तांदूळ टाकून 70% शिजवून घ्या। आता या मसाल्यामध्ये पनीर टाकून घ्या, त्याला हलवून घ्या। तांदूळ शिजले आहेत, त्यामधलं पाणी काढून घेऊया। आता या मसाल्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया। यावर तळलेला कांदा, पुदिना, कोथिंबीर, तूप, फूड कलर टाकून घ्या। झाकण ठेवून स्लो गॅसवर 7 ते 8 मिनिटे शिजवून घ्या। पनीर बिर्याणी तयार आहे। बिर्याणीला काढून घेऊया।